राज्याचे मृदा आणि जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख यांच्यासह त्यांचे पुत्र उदयन गडाख यांना जीवे मारण्याची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने अहमदनगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. धक्कादायक म्हणजे शुक्रवारी रात्री 9:45 सुमारास मंत्री शंकरराव गडाख यांचे पीए राहुल राजळे त्यांच्यावर लोहगाव शिवारात गोळीबार झाला होता. या पार्श्वभूमीवर मंत्री गडाख यांच्या बाबतीतही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. जी ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत आहे त्यात दोन व्यक्ती फोनवर संभाषण करत आहेत. म्हणले तुम्ही मारणार कोण तिने विचारते कोण मी म्हणलं मी ते घोंगडू ठोकून टाकणार म्हणले ती घर पडली ती होणार पण हे कायसाठी एवढं हे कशासाठी म्हणे तिने खुडच्या घेतल्या बसायला मी म्हणलं मी त्यांना एक व्हिडिओ दाखवला माझ्याकडे 20 गन होते मी पण होते म्हणलं 20 गन घेतलेले आहेत मी आणि गन डायरेक्ट बर हा 20 गनचा व्हिडिओ दाखवला त्यांना म्हणलं हे खेळायला नाही घातलेलं आणि याच्यामध्ये एक तरी गोळी घोंगराच्या नावची म्हणलं हिरे अंतर तुम्ही फक्त ती वापरायची का होती रिमोट तुमच्या हातात तुम्ही जर माझ्या नाही लागतं तर मी ठोकून टाकेन त्याला. बरं पहिली गोष्ट तुम्ही म्हणता आता यालाच मारून टाका तर ह्या 20 वाटलेल्या आहेत म्हणलं यातली 21 हवी माझ्याकडे आणि ह्या 20 एवढ्या माझ्याकडे तुम्ही म्हणलं गावात पाहता म्हणलं आता कालची मीटिंग झाली त्याला 50 लोक माझ्या घरी होती तरी मी आता बोलील नाही म्हणजे गावात सुद्धा पण आता जरी उतरलो तर 100 पोरं घेऊन उतरेल मी शंकरावच्या ऑफिस पुढे एवढे पोर आहे माझ्याकडे सोन्यातल्या सोन्याचे 100 पोर आहे माझ्याकडे आणि म्हणलं हे पोर आपल्याला जीवाला जीव द्यायला सगळे तयार आहेत ते कोणत्या पोरांकडे त्याचे नाव तुम्हाला माहित नाही आणि मनकट बाहेर काढलं पुढे नख मारलं म्हणलं एवढा जरी स्क्रॅच शंकरराव मिळाला ना घरी जाऊन ठोकणार डायरेक्ट घुंगरू म्हणलं मला काही घेणं देणं नाही कोणाचं आणि मी मारायला भीत नाही आणि मी डिपार्टमेंटला सापडणार नाही एवढं माझं मास्टर माइंड आहे म्हणत त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायची काही गरज नाही ते होणार पण तू कायसाठी मी म्हणला हे मी करणार नाही पहिली फक्त मी वाट पोर आलो शंकररावनी एक तर मला हानमार करायची किंवा दुसरी मला मारायची आमचं दुसरं पाऊल एक तर मी उचलीन किंवा माझी मित्र होती तिथे उचली पण दुसरं उचलणार फक्त तुमचं पहिलं पाऊलची वाट पोर राहिलो शंकररावला म्हणा घे काहीतरी निर्णय आणि ह्या वेळेस काय म्हणलं त्याला पोरगा निघणार नाही दुसरं कायच काय ती झेंडळी मारण्याची उदयनगडा घेंडायच बंद केलं मग उदयनगडा कुठे हिंडून दिलं मग त्याच्यानंतर परत जवळ माहित ना 15 दिवस हिंडून दिले त्याला अजूनही हिंडून देत नाही ना माझ्या परिसरात इकडे येऊन देत नाही गावात जरी आला तरी त्याच्या संग मग थोडी पोलीस स्टेशनच्या एरियात किंवा मग त्या संग 10-15 पोरं ठेवतात 2-3 ठेवतात हिंडून देत नाही त्याला एकटं त्यांना भीव वाटतं मी काही करतो काय कुठलं इम्पोर्टेड आहे का इंडियन नाही नाही इम्पोर्टेड आहे सारे इस्रायल आणि लाईफ नाही काय म्हणले अनऑथराईज अनऑथराईज का भेटा जेवढे नाही नाही आपल्याला एखादी पाहिला तशी भेटन ना उतालाय मस्त त्याला उतालाय मस्त त्याला बर बर नाही मी तो म्हणतोय ना म्हणजे अशी क्रिस्ट किंवा एखादं डोंग इंडिको एखाद ठोकलं तसं नाही एक ऍक्सिडेंट झाला ना त्या रोडवर मग ते लॅम्प लागत काहीतरी आहे नाही नाही ते ना म्हणजे मला क्रॉसच करत नाही म्हणजे माझ्या नादी पण लागत नाही आणि आमचे पोरं असे आहेत का थोडे ना दीड की आमचे मिनिमम 50 ते 100 पोरं आहेत म्हणजे मिनिमम 50 आहेत का ते ऑन स्पॉटला उतरते ना समोर कोणी असून त्यांना जर आता ऑर्डर दिली की शंकरराव वाजायचा आईला घरात जाऊन वाजणार असे पोरं आहेत आपल्याकडे म्हणजे कुठंच नसते तालुक्यात एवढे पोरं माझ्याकडे आहेत असे आणि ते बी सोनेतले गावातले ते बी सगळे मराठा गाडी तेच पाहिजे इतर नाही पाहिजे इतर प्रॉब्लेम होता हा नाही नाही त्याच्यामुळे ते मला क्रॉस करत नाही कारण की आपल्या म्हणजे ते म्हणते म्हणजे आम्हाला ग्रुपच आमचा येडा समजे ते आणि सगळे पोर आपल्या कसे आहे का उभं राहते कधी बी द कॉलम साठी ज्ञानेश सिन्नरकर नेवासा अहमदनगर.